हां दाल यार कोने कम बसा कर कोने मुंडी आई कोने और मुंडी आरी कोने ढेगरी कर रही હાલો કેને આવું कहान पाळले अरे काय भाई पाळले दोन रोज पेक गया दोन राने उद्या ताता ताता याचो छेळी पिली पिली पिला वो आया वो थाम गुदरागी म्हणा वर्षी घेते आपटे कोणी म्हणू मुंडी मोठ कोणी आहे निकलती कोणी बाहेर आहे हां मुंडी इकडे कोणी आकडे काय झालं पिला बेली आयो केर उंदर करे तुम्हारा के लाग निकला हमारा वत मिले वो एक पिली काय रे ये रोको एकला एकीरा छौ उद्या वो छेळे हो छेळे काले नाही हो हातीत गाणी मास हां वो मुंडी काढ तो खेचला मारा टांग हां डाळ खेचा तो कुवा मुंडी बाहेर आव मुंडी टांगले खेचला तो काय मुंडी इंग्लंड एवढी अरे एवढी आवडा जरा हा अरे बस हो और सरपुर से गांजा है पिलार बेटी ताई वर बाई मुझे पडतो उनके पडगा छेड रेंडे जरा अब बाई कत जाय तो फोटो दिखाले खास नहीं है ना ढीलो ये वर लाटरी तो बरा बरा मकान करो